सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया, एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एंजिओप्लास्टी अगदी मोफत. आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुक, मोबाईल नंबर. कॅशलेस सेवा उपलब्ध. सुपर स्पेशालिटी लाईफटाईम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. दोडामार्ग शिवसेना संपर्क कार्यालय दोडामार्ग कार्यालयात पत्रकार परिषद आयोजित सर्व पत्रकार उपस्थित आहात. त्या पत्रकारांचे या ठिकाणी स्वागत करतो. त्याचप्रमाणे सर्व माझे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. माझे सरपंच उपस्थित आहेत, त्यांचंही मी या ठिकाणी स्वागत करतो. पत्रकार परिषदेचा विषय असा आहे की आडाळी MIDC संदर्भात उद्या त्या ठिकाणी लॉंग मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे ग्रामस्थामार्फत. आणि या लॉंग मोर्चामार्फतच्या संदर्भात ज्यावेळी चर्चा झाली त्यावेळी ते आम्हाला स्वयं भेटले होते. त्यावेळी चर्चा झाली आणि ग्रामस्थांचा आणि लोकांचा रोजगाराचा प्रश्न आहे तो सुटला पाहिजे. आणि हा सुटला पाहिजे तर आम्ही सुद्धा त्या तुमच्या लॉंग मार्चमध्ये आम्ही सहभागी होऊ आणि त्या ठिकाणी त्या सहभाग दर्शवून आमचं ज्या ठिकाणी योगदान देऊ असं आम्ही स्वतःला सांगितलेलं होतं. मधल्या काळामध्ये असं विषय झाले की यामध्ये कुठेतरी राजकीय वास येतो की का असं त्या ठिकाणी शंका निर्माण झाली. आणि ही शंका निर्माण होत असताना तर त्याच्यात एक भड अशी पडली की राजन तेलींनी पत्रकार परिषद घेतली. त्याचप्रमाणे दोडामार्गमध्ये सुद्धा दोडामार्गच्या काही पदाधिकाऱ्यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि थेट स्थानिक आमदार दीपक केसरकर, राज्याचे उद्योगमंत्री उदयजी सामंत यांच्यावर थेट त्यांनी या ठिकाणी आरोप केले. त्या आरोपामुळे आम्ही या ठिकाणी ही पत्रकार परिषद आयोजित केली. त्याला उत्तर देणं गरजेचं होतं. आणि त्याच दरम्यान जी त्या ठिकाणी आडाळीमध्ये ग्रामस्थ होते त्या ग्रामस्थांमध्ये आता या ठिकाणी उपस्थित आहेत माजी सरपंच नंदकुमार गावकर, नंदू गावकर, त्याचप्रमाणे त्यांचे सर्व सहकारी यांच्यावर सुद्धा आम्ही चर्चा केली. आणि त्यावेळी असं ठरवलं की राज्याचे उद्योगमंत्री जर आपले आहेत तर उद्योगमंत्र्यांकडे हा विषय तिथपर्यंत न्यावा. मग ती सगळी जी निवेदनं होती ती निवेदनं उद्योगमंत्र्यांना या ठिकाणी आम्ही पाठवली आणि उद्योगमंत्र्यांनी ताबडतोब दखल घेऊन काल संध्याकाळी या संदर्भातली एक बैठक मुंबई मंत्रालयात आपल्या दालनात आयोजित केली. संध्याकाळी 5:30चं टायमिंग आम्हाला दिलं आणि त्यांनी म्हटलं की पुढच्या परिषदेतले सर्व सरपंच अधिक आडाळीचे ग्रामस्थ आणि तुम्ही या ठिकाणी त्या बैठकीला या आणि बैठकीला आपण या संदर्भात काय काय घडलं, कसं विषय आहे हे त्या ठिकाणी चर्चा करूया आणि काय एक दोन प्रश्न तुमचे असतील काही तर त्या संदर्भात सकारात्मक दृष्टिकोनातून ते सोडवण्यासाठी प्रयत्न करूया. आणि त्या संदर्भातलं आम्ही त्या कळवल्यानंतर दुपारी 11 वाजता साधारण मेसेज आला. कळवल्यानंतर आम्ही आडाळीच्या ग्रामस्थ यांना कॉन्टॅक्ट केलं, त्यांना सांगितलं. ते म्हणाले आम्ही या ठिकाणी येतो. त्याचप्रमाणे सर्व सरपंचांना कॉन्टॅक्ट केलं. सर्व पंचक्रोशीतले एक सरपंच अधिक आसपासचे सरपंच यांना कॉन्टॅक्ट केलं. त्यांनी पण येतो म्हणून मान्य केलं. आणि त्याचप्रमाणे जी कृती समिती आहे कृती समितीचे अध्यक्ष पराग गावकर त्यांना सुद्धा मी या ठिकाणी कॉन्टॅक्ट केलं. ते स्वतः इथे आले होते. इथे येऊन ते बऱ्यापैकी या ठिकाणी या विषयावर चर्चा झाली आणि त्यांनी मला सांगितलं होतं की आम्ही 1-2 माणसं कृती समितीची तुमच्याबरोबर या बैठकीला उपस्थित राहतो. चांगली गोष्ट आहे. उद्योगमंत्र्यांवर चर्चा करून जर विषय काय आम्ही त्याच्यावर हेही सांगितलं की तुम्ही काय तुमचं आंदोलन आहे ते तुम्ही ते रद्द करा किंवा आंदोलन करू नका. हा विषय आमचा नाही आहे. विषय काय आहे की हा प्रश्न रोजगाराचा प्रश्न, हा सर्वांचाच रोजगाराचा प्रश्न आहे, तो सुटला पाहिजे. तर त्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करूया. आणि आम्ही संध्याकाळी गेल्यानंतर रात्री त्यांचा मेसेज आला की आम्ही काय येऊ शकत नाही. ती काय आले नाही, पराग गावकर किंवा त्यांचे कोणी प्रतिनिधी आले नाही. परंतु आडाळीचे 10-12 ग्रामस्थ त्या ठिकाणी आमच्या समोर त्या बैठकीला उपस्थित होते. आणि त्या बैठकीमध्ये सकारात्मक चर्चा होत असताना आम्हाला सुद्धा अनेक विषय त्या ठिकाणी समजले. वस्तुस्थिती अशी आहे की या ठिकाणी जे सांगितलं जातं की आडाळी MIDC झाली, बरोबर नारायण राणे त्यावेळी उद्योगमंत्री होते, त्यांनी MIDC या ठिकाणी दोडामार्ग तालुक्यामध्ये निर्माण केली. त्या गावातील लोकांनी त्या MIDCला प्रतिसाद देऊन आपल्या जमिनी त्या ठिकाणी दिल्या. परंतु त्याची जी विकासात्मक प्रक्रिया होती, विकासात्मक म्हणजे पायाभूत ज्या सुविधा होत्या त्या पायाभूत सुविधा काही 2 वर्ष झाल्या नव्हत्या. त्या सुविधा मागच्या वेळी ह्या 2-3 वर्षातून म्हणजे दीपकभाई देसाई त्या मतदारसंघाचे आमदार आणि त्या तत्कालीन उद्योगमंत्री सुभाष देसाई यांच्या प्रयत्नातून जवळजवळ 22.5 कोटी रुपये त्या ठिकाणी मंजूर झाले. आणि 22.5 कोटी रुपयामध्ये जी कामं झाली त्याचं भूमिपूजन सुद्धा त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी केलं होतं. मंत्री महोदय आले होते, आमदार होते, सगळे होते. त्या पायाभूत सुविधांचं भूमिपूजन झालं. आज तुम्ही जर त्या आडाळी
सगळ्या सुखसोयीयुक्त असे जे प्लॉट त्या ठिकाणी रेडी आहेत याचं सुद्धा या ठिकाणी जी पायाभरणी झाली, याचं भूमिपूजन झाले. कोणी केलं? आम्हीच केलं. हे सर्व सुविधा त्यांनी आमच्या मार्फतच झाली. त्यानंतर ज्यावेळी विषय झाला की या ठिकाणचे ते प्लॉट अलाउड करावे, प्लॉट अलाउड होत नाही, त्या संदर्भात सुद्धा त्यावेळी एक बैठक उद्योगमंत्र्यांसमोर झाली. त्यांचं मग सरकार बदल उदय सामंत झाले त्यावेळी झाली. तर त्यावेळी त्यांनी प्लॉट अलाउड करण्यासंदर्भात जाहिरात दिली. संपूर्ण याच्यात जाहिरात दिली की हे प्लॉट या ठिकाणी वितरित करण्यात येणारे कोणी इच्छुक जर असतील तर इच्छुक असलेल्यांनी ते या ठिकाणी घ्यावे. ते इच्छुक खेळण्याचा विषय झाल्यानंतर जवळजवळ 60 लोकांनी त्या ठिकाणी ॲप्लिकेशन दिली होती. जास्त ॲप्लिकेशन आली असतील, परंतु 60 ॲप्लिकेशन ही झाली काय झाली स्वीकारली गेली आणि 60पैकी 24 जणांना त्या ठिकाणी जे कागदपत्र कारवाई आहे त्या 24 लोकांनी कागदपत्र कारवाई पूर्ण केली. 24 लोकांनी पूर्ण केल्यानंतर त्यापैकी इरादा रक्कम भरून जे पुढची प्रक्रिया करावी असती ती 15 लोकांनी केली. आता विषय असा आहे की उद्योगासाठी आयोजित केलेला कार्यक्रम गोव्यामध्ये सुद्धा तुम्हाला माहिती असेल, दीपक भाईंनी गोव्यामध्ये परिषद घेतली, उद्योगांना आवाहन केलं. त्याच्यानंतर मध्ये एक उद्योगपती त्या ठिकाणी आणले होते, त्यांना ती जमीन सगळी परिषद दाखवली. हे सगळे प्रयत्न चालूच असताना उद्योजकांचा जो प्रतिसाद आहे, आता मध्ये काय म्हटलं की प्लॉटच अलाउड केले जात नाही, लोक प्लॉट घ्यायला तयार आहेत परंतु प्लॉट दिले जात नाही, असा जो आरोप होतो तो आरोप पूर्णपणे चुकीचा आहे. आज कालच्या बैठकीत सुद्धा मंत्री महोदयांनी असं सांगितलं की आज सुद्धा प्लॉट अलाउडची प्रक्रिया चालू आहे. कोणी येऊन आज केव्हाही प्लॉट मागू शकतो, प्लॉट त्याला मिळू शकतो. कुठेही प्रक्रिया प्लॉट अलाउडण्याची थांबली गेलेली नाही आहे. हा पहिला मुद्दा. दुसरा विषय असा आहे की त्या 15 लोकांनी ज्यांनी इरादा रक्कम भरली, इरादा रक्कम भरल्यानंतरची पुढची प्रक्रिया आहे ती ते उद्योजक आणि MIDC ह्या संयुक्त विधानावरती त्या ठिकाणी होणार आहे. मध्ये एक असा आरोप झाला की एक मोठी कंपनी येते म्हणून छोटे छोटे प्लॉट देणं हे केलेलं आहे, काय केलेलं आहे, बंद केलेलं आहे म्हणून एक त्या ठिकाणी विषय झाला. त्या संदर्भात चर्चा आम्ही प्रश्न त्यांना विचारला की हे खरं आहे का, हे असं विषय झालेला आहे का. तर स्पष्ट शब्दात त्यांनी असं सांगितलं असं काही झालेलं नाही. परंतु ज्यावेळी जाहिरात निघाली, जाहिरातीमध्ये ज्यावेळी उद्योजक एखादा येतो आणि आपल्याला प्लॉट पसंत करतो त्यावेळी एखादा प्लॉट इथे पसंत एका माणसाने केला, दुसऱ्या माणसाने इथे पसंत केला, तिसऱ्या माणसाने तिकडे पसंत केला. मग त्यावेळी काय होतं, समजा एखाद्या प्लॉटवाल्याला मला समजा 25 एकर एकदम 50 गुंठे दावा पाहिजे, 50, दुसऱ्याला पण 100. त्यावेळी मधला प्लॉट जर विक्री गेलेला असेल तर त्याला ती संलग्न 50 गुंठे जागा मिळू शकत नाही. म्हणून ते विषय असा होता की त्यांनी असं सांगितलं होतं की संलग्न जे प्लॉट आहे ते म्हणजे वैयक्तिक हे एका बाजूने घ्या. लक्षात आलं, म्हणजे तुम्हाला समजा 2 गुंठ्याचा पाहिजे, ह्यांना 5 गुंठ्याचा पाहिजे, ह्यांना 10 गुंठ्याचा पाहिजे आणि संलग्न क्षेत्र आहे ते एका वाटेने ठेवा. आज त्या दिवशी जी जगताप कंपनी आले होते, ज्याचा तिथे चांगला असा कार्यक्रम झाला होता, त्यांना सुद्धा ती जागा दाखवता डोंगरातली दाखवली की नाही. त्यांनी काय खालची जागा ही सगळी हे केलेली आहे, काय केलेली आहे म्हणजे जाहिरात दिलेली आहे, प्लॉट मागणी केलेली आहे. तो काय म्हणला आम्हाला मोठी जागा पाहिजे. मग त्यांना मोठी जागा कुठली दाखवली होती की वनौषधी प्रकल्प होतोय, वनौषधी प्रकल्पाच्या खाली जी जागा जी अजून हे झालेली नाही का, डेव्हलपमेंट झालेली नाही आहे, ती जागा त्यांना दाखवली गेली, ती जागा त्यांनी पाहून गेली. विषय कसा आहे की एखाद्या मोठ्या कंपनीला देण्यासाठी हे प्लॉट अडवून ठेवलेली हा जो विषय झाला हे सुद्धा सापडे चुकीचा. तिसरा विषय असा आला की काल एक विषय असा आला की जो 210 कोटी रुपये गुंतवणूकचा एक प्रोजेक्ट या ठिकाणी परदेशी कंपनी त्या ठिकाणी येत आहे म्हणून काल माहिती दिली गेली. त्या संदर्भात सुद्धा त्या ठिकाणी मंत्री महोदयांनी चर्चा केली. वस्तुस्थिती अशी आहे की 31 म्हणजे मागच्या 2 महिने झाल्या गोष्टीला, 2 महिने त्या कंपनीसाठी ते अलाउड झालेलं आहे. आज जी कंपनीसाठी जो प्लॉटचा विषय आहे ना, ती तारीख वाईज तुम्हाला मी या ठिकाणी त्याचं प्रसिद्धीपत्र देईल, तारीख वाईज काय कधी कधी ते त्याचं अलॉटमेंट झालेलं आहे. पण असा काय विषय नाही की बा 200-340 लोकांचा रोजगार मिळण्याचा प्रोजेक्ट हा कोणाकडे आंदोलन करतोय म्हणून तो येतोय, असं ह्याची प्रक्रिया आधी झालेली आहे. आणि माझा तर असं संशय आहे की ही प्रक्रिया ज्यांना माहिती पडली त्याच माणसांनी पुढाकार घेऊन हे सगळं म्हणजे आमच्यामुळे हे होतं आहे हे दाखवलं. हा एक मुद्दा झाला. दुसरा मुद्दा विषय असा होता की सत्तेमध्ये आज BJP, शिवसेना आणि आज दुसरा राष्ट्रवादी सांगावी लागली. पण BJP शिवसेना जवळजवळ आज किती वर्ष सत्तेवर आहे. सत्तांतरात माणसं बदलली गेली असतील, परंतु 14 सालामध्ये जी युतीचं शासन आलं, फडणवीस सरकार होतं, 5 वर्ष शिवसेना BJPची सरकारमध्ये आपण होतो, त्यानंतर आता सुद्धा सरकारमध्ये आपण आहोत. पण राजन तेली ह्या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष होते,
कोणी लढवलं नव्हतं. तुमच्याकडे केंद्राचं उद्योगमंत्री पद आहे, तुमच्याकडे राज्याचं उपमुख्यमंत्री पद आज आहे, त्याच्यानंतर 5 वर्ष तुमच्याकडे मुख्यमंत्री पद होतं. मग त्या तुम्ही रोजगारासंदर्भात त्या ठिकाणी काय काय केला? काही केलं नाही. आणि आरोप तुम्ही ज्यांनी प्रयत्न करताय त्याच्यावर तुम्ही आरोप ठेवता की त्याच्यामुळे ते होत नाहीये, त्याच्यामुळे त्यांनी ते अडवून ठेवले आहे, म्हणून जो गैरसमज पसरवला जातोय त्या संदर्भात मुख्य पत्रकार परिषद आहे की ह्या अशा भूलपातांना येथील ग्रामस्थ किंवा युवक भूलपातांना बळी पडणार नाही. कारण त्यांना प्रत्यक्ष वस्तुस्थिती माहिती आहे, कोण प्रयत्न करत आहे, कसे प्रयत्न करत आहेत, हे सर्व वस्तुस्थिती माहिती आहे. आणि ही माहिती घेत असताना हे जे नौटंकीमध्ये करतात, मी काय म्हणतो, ग्रामस्थ करताना रोजगारासंदर्भात ग्रामस्थ आंदोलन करतायत, पक्षीय अनुभव जाणून त्या आंदोलनाला बदनाम करण्याचं काम कोण करत आहे? हेच माणसं करत आहे. पहिल्यावर ठरलं होतं ना की आंदोलन ग्रामस्थ आढाडी ग्रामस्थ करतायत, मुरघाटी संस्था आणि त्यांची कृती समिती करतायत, सगळ्यांनी त्याला पाठिंबा दिला होता, आम्ही पण पाठिंबा दिला होता. मग त्याच्यात तुम्ही राजकारण आणून, त्याच्यात तुम्ही आणून त्या आंदोलनाला बदनाम करण्याचं काम हे राजनीतीच करतोय. म्हणजे ह्याचा मागे उद्देश असा आहे की कुठलाही प्रश्न सुटावा ही भूमिका न असता त्या प्रश्नाचं नुसतं गोप्त ठेवायचं आणि अपयशाचं खापर मात्र दुसऱ्यावर फोडून आपण नामानिराळ व्हायचं, ही वस्तुस्थिती आहे. गोव्यामध्ये परिषद झाली, गोव्यामध्ये उद्योग व्यवसाय कितीतरी उद्योगपती त्या ठिकाणी आले, त्यावेळी सगळे प्रयत्न कोणी केले हे सगळ्यांना माहिती आहे. आता विषय असा आहे, असा विषय नसतो एखाद्या आमदाराला वाटलं उद्योगपतीच्या हाताला धरलं हे ते उद्योग सुरू कर, अशी परिस्थिती नसते ना. जो उद्योजक आपली पुंजी म्हणजे आर्थिक हे त्या ठिकाणी घालणार आहे तो सुद्धा विचार करतो ना, त्याला काय पडत आहे, त्याला कसं सुटेबल होईल हे सुद्धा तो उद्योजक या ठिकाणी बघत असतो आणि त्या दृष्टिकोनातून तो काम करत असतो. हे एकट्या दुसऱ्याचं काम नाही, पूर्ण सरकारचं काम आहे आणि त्या दृष्टिकोनातून मी होते. आता फक्त प्रसिद्धी पत्रकाचे जे मुद्दे आहेत ते मुद्दे एकदा मी सांगतो, मग तुम्ही तुमचे काय प्रश्न असतील तर विचारा. दिनांक 21/5/2021 रोजी शासन निर्णयानुसार आढाडी औद्योगिक क्षेत्रातील 50 एकर जागा केंद्र शासनाच्या आयुष मंत्रालयाला राष्ट्रीय वनौषधी संस्था स्थापन करण्याकरता देण्यात आली, हा एक मुद्दा. 2. 18/6/2021 रोजी भूखंड क्रमांक पण आहे तिथे ORS क्रमांक 11 क्षेत्र 50 एकर जागेचा आगाऊ ताबा माननीय जिल्हाधिकारी यांच्या सिंधुदुर्ग यांच्याकडे देण्यात आला. आढाडी औद्योगिक क्षेत्रातील रस्ते, पतदीप, पाईपलाईन यासाठी 22.72 कोटी तारीख आहे 14/11/2019 रोजी मंजूर करण्यात आले. 19 सालात पैसा सदर कामे 14/11/19 रोजी सुरू करण्यात आली व ती पूर्ण झालेली आहे. आढाडी औद्योगिक वसाहतीतील भूखंड वाटपाच्या वृत्तपत्रातील जाहिरात देऊन दिनांक 21/12/2022 ते 4/1/2023 कालावधीत छोट्या आकाराचे 210 भूखंड वाटप करण्यासाठी ऑनलाईन पद्धतीने उपलब्ध करण्यात आलेले आहे. मग जो मुद्दा मांडला की वाटप बंद झालेले आहे, किती बंद झाले, ऑनलाईन उपलब्ध आहे, कोणी चेक करू शकतो, म्हणजे ह्याच्यात काही हे नाही. त्या अनुषंगाने 49 भूखंडाची मागणी अर्ज कार्यालयास प्राप्त झालेले होते. दिनांक 3/5/2023 ते 10/5/2023 रोजी भूखंड वाटप समितीमध्ये 24 अर्जदारांना भूखंड वाटप केल्याची मंजुरी देण्यात आली. तारीख आहे ना, तारीख वाईज सांगतो जरा तुम्हाला. 24 अर्जदारांनी दिनांक 21/6 रोजी देकार पत्र देण्यात आले. आढाडी औद्योगिक वसाहतीत मोठ्या प्रकल्पासाठी 50,000 चौरस फूट भूखंडाची मागणी अर्ज, ह्या मी जो व्यवसाय येतो मोठा उद्योग, त्याचा मागणी अर्ज 1/7/2023 रोजी या कार्यालयात प्राप्त झाला. त्यांचा सदर कंपनीची गुंतवणूक 210 कोटी असून 325 लोकांना रोजगार उपलब्ध होणार आहे. स्थानिक लोकांना रोजगारात प्राधान्य देण्यात येईल असं त्यांनी मान्य केलेलं आहे. 13/7/2023 रोजी पार पडलेल्या भूखंड वाटप समितीच्या बैठकीमध्ये भूखंड वाटपास मंजुरी देण्यात आलेली आहे. 13/7/2023 कोणाला या उद्योगपतीच्या जे हे केलं त्याला वाटपास मंजुरी त्याच तारीखला दिलेली आहे. दिनांक 18/6/2023 रोजी मुक्तागिरी मुंबई येथे बैठक पार पडली. सदर बैठकीमध्ये माननीय उदय सामंत उद्योगमंत्री, माननीय दीपक केसरकर शालेय शिक्षण मंत्री, महाराष्ट्र राज्य उपस्थित होते. माननीय दीपक केसरकर साहेबांच्या मागणी केलेल्या मुद्द्याबाबत माननीय मंत्री महोदयांनी तत्वतः मान्यता दिली. 1. आढाडी औद्योगिक क्षेत्रातील भूखंड वाटप दर जास्त असल्याने कमी दर करण्याबाबत पुढील संचालक बैठकीत मान्यता घेण्यात येईल. म्हणजे काय झालं होतं, मध्ये लोकांची अशी मागणी आली होती की जी
उद्योगवाल्यांचं किंवा व्यवसायवाल्यांचं म्हणणं होतं की हे जे दर आहेत ते दर जास्त आहेत, ते दर कमी करण्यात यावेत. मग त्यासाठी जी कमी करण्याची एक कमिटी असते राज्य शासनाची, त्या कमिटीकडे हा प्रस्ताव गेलेला आहे की ह्या भूखंडाचे दर कमी करावे, जेणेकरून जास्तीत जास्त उद्योजक भूखंडाची मागणी करू शकतात. हा विषय झालेला आहे. आढाडी औद्योगिक क्षेत्रातील भूखंड मागणी वाढवण्याकरता व मोठे प्रकल्प आकर्षित करण्याकरिता लवकरच माननीय उदय सामंत व माननीय दीपक केसरकर साहेब यांच्या उपस्थितीत गोवा येथे रोड शो आयोजित करण्यात आले आहे. ह्या महिन्यातच म्हणजे कालच्या बैठकीमध्ये त्यांनी सांगितलं ह्या महिन्याच्या 30 तारखेच्या आधी गोव्यामध्ये हा कार्यक्रम होणार आहे. दोन्ही उद्योग मंत्री आणि दीपक भाई या ठिकाणी त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत आणि ते काही उद्योजक यांना घेऊन तो गोवा रोड शो म्हणून तिथून आढाळीमध्ये येणार आहे. आणि हा जो उद्योग जो येतोय आता 50 एकरचा, त्याची बाकी सगळी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर जवळजवळ त्या ठिकाणी उद्योगमध्ये सांगते की ह्या साधारण डिसेंबर ते जानेवारी दरम्यान त्याचं त्या ठिकाणी भूमिपूजन करण्याचं आमचं प्रायोजन आहे. का एवढे मुद्दे हे झालेले आहेत या विषयातला. आणि कालच्या बैठकीमध्ये या संदर्भातली सकारात्मक चर्चा हो, या संदर्भातले जे विषय आहेत त्यासाठी त्यांना सुद्धा आम्ही हे केलं की त्यांना सुद्धा आवाहन केलं की हे मुद्दे हे सगळे विषय चालू आहेत. त्यामुळे तुम्ही रोजगाराच्या मुद्द्यावर मुलांना रस्त्यावर आणण्याची आवश्यकता नाही. आपण सकारात्मक चर्चा करून या सोडून पुढचे प्रश्न सोडू शकतो. परंतु त्यांचं असं म्हणणं आलं की आम्ही सगळे तयारी केलेली आहे, सगळ्या या आंदोलनाची सगळी तयारी केलेली आहे. त्यामुळे सरकारने आपलं म्हणणं आहे ते लेखी स्वरूपात उद्या अधिकाऱ्यामार्फत आमच्याकडे त्या ठिकाणी द्यावं, कुठे आंदोलनासाठी द्यावं. पण आम्ही हे जे आंदोलन आहे ते करणार आहोत. आणि आमचा म्हणजे पक्ष म्हणून किंवा त्या पक्षाचे सरपंच किंवा इतर लोकांचा सुद्धा विषय असा आहे की आमचा काय त्या पाठिंब्याला विरोध नाही आहे. आम्ही सुद्धा त्या ह्याच्यामध्ये फ्लॉग मार्चमध्ये सहभागी होणार आहोत. का परंतु त्या ठिकाणी समजा या ठिकाणी राजकीय भाषणं झाली होती तर मात्र आमचा त्या ठिकाणी त्याच सभासदेने त्या ठिकाणी विरोध असणार आहे. तुम्ही रोजगाराच्या मुद्द्यावर बोला, तुम्ही शासनाच्या मुद्द्यावर बोला, तुम्ही शासनाचं का अजूनपर्यंत राहिलं त्या विषयावर बोला, प्रशासनावर बोला. असं काही नाही राजकीय क्षेत्रामध्ये टीका करावी नाही असा विषय नाही. परंतु ब्लेम एकाच माणसावर करून सगळं झालं ते आम्ही केलेलं आहे आणि झालं नाही ते एका माणसाने झालं नाही, हा जो विषय आहे त्याच्यासाठी ही पत्रकार परिषद घेतली. आणि त्यासाठी एवढ्या सगळ्या आंदोलनात आम्ही सांगितलं तुमच्या आंदोलनाची दखल घेऊन स्वतः उद्योगमंत्री तुम्हाला बोलवतात की या आपण चर्चा करूया. म्हणजे ह्या आंदोलनाची दखलच आहे ना, ती आंदोलनाची दखलच घेऊन तुम्हाला त्या ठिकाणी बोलवलं गेलं, त्या ठिकाणी चर्चा केली गेली. कारण त्या ठिकाणी सकारात्मक दृष्टिकोन सरकारचा सुद्धा आहे, माननीय उद्योगमंत्र्यांचा सुद्धा आहे. त्यासाठी माननीय दीपक भाई या ठिकाणी प्रयत्न करत आहेत, यासाठी सुद्धा आहे. परंतु फक्त एवढंच विषय सांगायचा आहे मला. हा मुद्दा झाला आंदोलनाचा विषय. परंतु हा जो मुद्दा मगाशी मी मांडला की राजकीय त्या ठिकाणी वातावरण करून भाजपचे काही लोक जे या आंदोलनाला बदनाम करत आहेत, त्या माझ्यासाठी सर्व युवक, आढाळी गावातील ग्रामस्थ, पंचक्रोशीतील ग्रामस्थ यांना मी या ठिकाणी सजग करू इच्छितो की तुम्ही अशा राजकीय विषयाला बळी पडू नका. ही राजकीय पोळी बांधण्याचं काम आहे. जर आम्ही मान्य करतो आम्ही सत्तेवर आहोत, सत्तेवर असताना हे काम एवढ्या वेळात झाली पाहिजे, ती झाली नाही, तिरंगाई याची ही आम्ही घेतो ना. आम्ही असं म्हणत नाही की आम्ही ती जबाबदारी ठरवतो, आम्ही तर जबाबदारी, पण ते का जबाबदारी घेत नाही, ते दुसऱ्यावर का आरोप करतात, हे चुकीचं आहे ना. जबाबदारी घेतली पाहिजे. ज्यावेळी एखाद्या विषयाचं चांगल्या कामाचं श्रेय घ्यायला आम्ही जातो, त्यावेळी एखाद्या काम झालं नाही तर अपयशाचं श्रेय आम्ही घेतलं पाहिजे ना. परंतु ते करत असताना दुसऱ्याला बदनाम करायचं आणि मी कसं आहे हे सांगून लोक काय दुष्फळ नाही आहेत ना, लोकांना माहिती आहे. म्हणून या ठिकाणी त्यांना मी सांगू इच्छितो की ह्या सर्व आंदोलनामध्ये लोकांना, युवकांना रोजगार मिळाला पाहिजे, आढाळीमध्ये उद्योग व्यवसाय आले पाहिजे, यासाठी पोषक वातावरण निर्माण करण्यासाठी सुद्धा तुम्ही सहकार्य करावं अशी मी सर्वांना विनंती करतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.